सर्वांना नमस्कार. मित्रहो, शरीरात सर्वच अवयव तसे महत्त्वाचे असतात, परंतु त्यातल्या त्यात किडनीचं महत्त्व सर्वांना ठाऊक आहे आणि किडनीचे आजार पण सध्या खूप प्रमाणात वाढत आहे. त्यामुळं आपल्या किडनी खराब होऊ नये, किडनी खराब होऊन शरीराला नुकसान होऊ नये त्याकरिता कोणता आहार घेतला पाहिजे, म्हणजे काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे हे आज आपण पाहूया. हा प्युअरली हा घरगुती उपाय करता येण्यासारखा आहे, याच्या डॉक्टरांकडे जायची गरज नाही, म्हणजे अगोदरच काळजी घ्यायची आहे. आणि हे काय म्हणतो, आपण जर सुरुवातीला एक टाका घेतला तर पुढचे तो 9 टाके वाचवतो, म्हणून याची काळजी आपण घेऊया. काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे काय खाल्लं पाहिजे याला जास्त भर देऊया. आणि त्याच्यामध्ये आहे पहिल्या प्रथम कोबीची भाजी जी असते ती पत्ताकोबी असेल किंवा पानकोबी ज्याला म्हणतो आपण, किंवा गड्डा कोबी आणि फुलकोबी, या दोन्हीलाही अनन्यसाधारण महत्व आहे. हा कच्च्या स्वरूपाचा जेवढा जमेल तेवढा अधूनमधून खाण्यात आला पाहिजे. हा खूप चांगला आहे, कारण ह्याच्यातले जे घटक आहेत न्यूट्रियंट्स ज्याला म्हणतो आपण, हे न्यूट्रियंट्स किडनीसाठी फायदेशीर असतात, किडनीचं आरोग्य सांभाळण्यासाठी मदत करतात. म्हणून कोबीचं प्रमाण दोन्ही प्रकारच्या अधूनमधून जेवणामध्ये किंवा थोडंसं कच्च्या स्वरूपाच्या किंवा थोड्याशा शिजवलेल्या या स्वरूपामध्ये त्या वापरलेल्या पाहिजे. त्यानंतर नॉनव्हेज कमीत कमी घेतलं पाहिजे, मटण तर अजिबात किडनीला चालत नाही, शक्यतो जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करा. चिकन थोडंसं त्यातल्या त्यात चालतं मध्यम स्वरूपात, परंतु मासे मात्र चालतात किडनीसाठी. फिश त्यातल्या त्यात फॅटी फिश जे म्हणतात ते किडनीसाठी चांगले असतात, ते अधूनमधून तुम्ही खाऊ शकता. तसंच ढबू मिरची ज्याला बेल पेपर्स असं म्हणतात किंवा भोपळा मिरची, तर या मिरचीचं प्रमाण जेवणामध्ये अधूनमधून असावं, सतत हिला घेत राहावं, ती पण किडनीसाठी चांगली असते. तसंच ज्या बेरीज असतात, आपण स्ट्रॉबेरी म्हणतो, ब्लूबेरीज म्हणतो, क्रॅनबेरीज म्हणतो, तर या बेरीज जेव्हा मिळतील जेव्हा उपलब्ध होतील तेव्हा त्या खाल्ल्या पाहिजेत, तेव्हा त्या वापरल्या पाहिजेत कच्च्या तशा स्वरूपामध्ये. त्याचा ज्यूस करून किंवा दुकानामधून त्याचे ज्यूस जे प्रिझर्व केलेले असतात तो रस आणून नव्हे, निसर्गातून जशा प्रकारच्या मिळालेल्या आहेत तशा प्रकारच्या फक्त स्वच्छता पाळून त्या आहारामध्ये वापरल्या पाहिजे, त्या पण किडनीसाठी फायदेशीर असतात. तसंच ऑलिव्ह ऑइल थोडंसं हे तेल मध्यम स्वरूपामध्ये जेवणामध्ये वापरलं पाहिजे, स्वयंपाक करताना याचा वापर केला पाहिजे, हे पण शरीरासाठी किंवा त्यातल्या त्यात किडनीसाठी एकदम चांगलं असतं. आता साधी सोपी गोष्ट आपल्या घरात नेहमी उपलब्ध असणारी म्हणजे कांदा आणि लसूण, लसणाची एखाद दुसरी पाकळी कच्च्या स्वरूपातली, फोडणी दिलेली किंवा भाजीमधील नाही, कच्च्या स्वरूपाची लसणाची एखाद दुसरी पाकळी ती आहारामध्ये सतत जेवणामध्ये घेतली पाहिजे. आणि कांदा अर्धा कांदा असेल त्याच्यातला चौथा हिस्सा असेल किंवा तुमच्या ह्याच्याप्रमाणे, परंतु कच्चा कांदा तोही फोडणीमधला किंवा भाजीमधला नाही, कच्च्या स्वरूपाचा कांदा थोडासा आणि एखाद दुसरी पाकळी लसणाची हे जर खाल्ली तर त्याचाही फायदा किडनीला खूप चांगल्या प्रकारचा होतो. कसं आहे पहा की लसण हा अँटीप्लेटलेट किंवा रक्ताच्या गाठी बनू देत नाही, ही त्याचा खूप मोठा गुणधर्म आहे. म्हणून हृदयाचे जे पेशंट असतात किंवा जे वयस्कर असतात ज्यांना रक्ताच्या गाठी बनण्याची शक्यता असते, तर हे पुढं होण्याच्या आधी डॉक्टरांच्या ट्रीटमेंट औषधोपचार त्या संदर्भातल्या गोळ्या खाण्याच्या आधी आपण एखादी पाकळी लसणाची आहारामध्ये घेतली पाहिजे. आणि लसण घेतला म्हणजे मुळव्याचा त्रास होतो हा समज एकदम गैरसमज आहे. कच्च्या लसण खाण्याचा एखादी दुसरी पाकळी आणि त्याचा मुळव्याशी संबंध अजिबात येत नाही, म्हणून तो गैरसमज मनातून काढून टाकला पाहिजे. आणि याचाही वापर जेवणामध्ये अधूनमधून नियमितपणानं केला पाहिजे. तसंच अंडे, उकळलेले अंडे त्याच्यातला जे पांढरावरचा भाग असतो हा किडनीसाठी खूप खूप चांगला असतो, मधला पिवळा भाग नाही. म्हणून आम्ही काय सांगतो की जर तुम्ही 2 अंडे खाणार असाल तर 2 अंड्याच्या वरचा पांढरा भाग खा आणि एका मधला तो पिवळा भाग खा, म्हणजे दुसरा एक पिवळा भाग जो आहे तो तुम्ही खाऊ नका, तो दुसऱ्याला कोणाला द्या, म्हणजे जास्तीत जास्त तो लहान लेकरांना थोडासा चालू शकतो किंवा आपल्या घरातले प्राणी वगैरे असतील तर ते पण काही करतात, पाळीव प्राणी जास्त. तर तुम्ही अंड्याचं जे व्हाईट प्रमाण आहे नियमितपणानं जेवणामध्ये घेतलं पाहिजे.
ते किडनीसाठी खूप चांगला आहे. तसंच मोहरीची भाजी किंवा मोहरीच्या भाजीसारख्या दिसणाऱ्या ज्या काही भाज्या असतात अशी भाज्या जेवणामध्ये जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये वापरता येतील शक्यतो कच्च्या जमतील तेवढ्या जास्त वापराव्यात किंवा थोड्याशा शिजून त्या वापरल्या तर आणखी चांगलं. त्याचा फायदा किडनीचं आरोग्य सांभाळण्याकरता खूप चांगल्या प्रकारे होतो. तसंच गडद हिरव्या रंगाच्या ज्या भाज्या असतात हिरव्या रंगाच्या गडद भाज्या म्हणजे काय मेथी असेल पालक असेल अशा प्रकारच्या ज्या भाज्या असतात ज्यांचा रंग असा असतो त्याही कच्च्या स्वरूपामध्ये किंवा थोड्याशा शिजवलेल्या स्वरूपामध्ये या ह्या पण घेतल्या तर त्या किडनीचं आरोग्य सांभाळण्याकरता खूप चांगले असतात. हे मी कशाच्या आधारावर सांगत आहे की त्या त्या भाज्यामध्ये जे न्यूट्रियंट्स आहेत जे घटक आहेत त्याच्यामध्ये जे व्हिटॅमिन्स आहेत जीवनसत्व आहेत मिनरल्स आहेत ट्रेस एलिमेंट्स आहेत अँटीऑक्सिडंट्स आहेत त्याच्यामध्ये आहेत हे सगळे किडनीचं आरोग्य चांगलं ठेवण्याकरता हे मदत करतात. म्हणून किडनी चांगल्या ठेवण्याकरताचा हा आहार आहे हे घेतलं पाहिजे. तसंच ॲपल किंवा आपण त्याला सफरचंद म्हणतो हा दररोज अर्धा तरी ॲपल म्हणजे घरातल्या दुसऱ्या कोणी आणखी सहभागी झालं तरी चालतो एक ॲपलच खाल्ला पाहिजे असं काही नाही. अँड ॲपल ए डे किप्स डॉक्टर आवे असं म्हणायला पूर्ण ॲपल खाल्ला पाहिजे असं पण काही नाही. अर्धा ॲपल तरी पण तुम्ही दिवसातून खाल्ला पाहिजे तो पण किडनीसाठी चांगला आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचं पाणी सफिशियंट पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिलं पाहिजे. पाणी कमी पडलं आणि स्वच्छता जर पाळली नाही ह्या दोन गोष्टी जर एकाला जोडून आल्या म्हणजे काय होतं इन्फेक्शन होतं आणि हे इन्फेक्शन जर लघवीच्या नळीमधून किंवा लघवीच्या पिशवीमध्ये वरच्या साईडला सरकलं आणि ते किडनीपर्यंत पोहोचलं तर तेही किडनी खराब करतं. म्हणून पाणी हे भरपूर किंवा चांगल्या प्रमाणात पिलं पाहिजे सफिशियंट पाणी चांगल्या ॲव्हरेज वजनाच्या माणसाला भारतीय माणसाला आपल्याकडच्या वातावरणानुसार एक 3.5-4 लिटरच्या पुरून पाण्याची गरज असते 24 तासाकरता. तर एवढ्या प्रमाणात पाणी पिलं पाहिजे आणि स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे ती पाळली पाहिजे. म्हणजे स्वच्छता ही आहाराची काळजी आणि व्यायाम नियमितपणानं म्हणजे काय वजन वाढणार नाही बाकीचे फॅक्टर्स होणार म्हणजे रक्तदाब वाढला तर त्यानं काय होईल नंतर रक्तदाब वाढला की किडनी खराब होतात मधुमेह डायबिटीस झाला साखर पुन्हा नंतर किडनी खराब करते. म्हणून वजन नाही वाढ दिलं पाहिजे म्हणून व्यायाम केला पाहिजे. म्हणून स्वच्छता शांतता आहार व्यायाम आणि सगळ्यात महत्त्वाचं मानसिकता आनंदी ठेवली पाहिजे हे सगळे नियम जर पाळले आणि त्याच्यासोबत काही पथ्य जे पाळायचे आहेत ते म्हणजे मीठ कमीत कमी प्रमाणामध्ये तेल म्हणजे जसे फॅट चरबीचं प्रमाण असतं ते कमीत कमी प्रमाणामध्ये आणि गोड म्हणजे साखर याचा वापर कमीत कमी प्रमाणामध्ये केला पाहिजे. तर हे सगळं केलं तर किडनी चांगल्या प्रकारे राहतील. आपल्या किडनी नंतर खराब झाल्यानंतर जीव धोक्यामध्ये येतो त्या बदलण्याकरता लाखोंत रुपयाचा तिथं चुराडा होतो करावा लागतं आणि त्यातून ती व्यक्ती वाचेल की मरेल याचीही खात्री नसते. म्हणून आपल्याला मिळालेल्या 2 किडनी आहेत तर ह्या 2 किडनी चांगल्या प्रकारे सांभाळण्याकरता काळजी घेतली पाहिजे. त्याकरता ह्या प्रकारचा आहार घ्या हा असा आहार घेऊया आणि आपल्या किडनी चांगल्या प्रकारे सांभाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कॉमेंट करा इतरांना पाठवा आणि डॉक्टर राम जावळे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नाते हम श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान जय किसान जय भारत जय इंसान.